जागतिक अर्थव्यवस्था आशिया केंद्रात बनली असून भारताच्या अर्थव्यवस्थेची वाटचाल तर 5 ट्रिलियन डॉलर कडे सुरू आहे. तरुणांचा देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारताला ग्लोबल किड्स बनवण्यासाठी पदवीधरांनी कष्ट संशोधन करावे असे आव्हान प्राध्यापक अश्विनी कुमार नांगिया यांनी केले आहे. जागतिक अर्थव्यवस्था आशिया केंद्रित बनली असून भारताच्या अर्थव्यवस्थेची वाटचाल तर 5 ट्रिलियन डॉलर कडे सुरू आहे. तरुणांचा देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारताला ग्लोबल लीडर बनवण्यासाठी पदवीधरांनी कष्ट संशोधन करावे असे आव्हान प्राचार्य अश्विनी कुमार नांगिया यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा हीरक महोत्सवी दीक्षांत समारंभ 11 फेब्रुवारी रोजी दिमाखात पार पडला. माननीय राज्यपाल तथा कुलपती भगतसिंह कोश्यारी यांनी अध्यक्षस्थान भूषविले. कुलगुरु डॉक्टर प्रमोद येवले, प्रकुलगुरु डॉक्टर प्रवीण वक्ते, कुलसचिव डॉक्टर साधना पांडे तसेच व्यवस्थापन परिषद सदस्य, अधिष्ठाता राज्यपाल नियुक्त, व्यवस्थापन परिषद सदस्य किशोर शितोळे, डॉक्टर मुरलीधर लोखंडे, डॉक्टर सतीश दांडगे, डॉक्टर भालचंद्र वायकर, डॉक्टर संजीवनी मुळे, परीक्षा मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर गणेश मनसा यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्राचार्य डॉक्टर हरिश्चंद्र विधाते, डॉक्टर अशोक देशमाने, डॉक्टर शेरपून निहार, डॉक्टर व्ही जी गायकवाड, डॉक्टर महेश शिवनकर, प्रदीप कुमार जाधव आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य अश्विनी कुमार नांगिया यांचे दीक्षांत भाषण झाले.